morning, all of you. So, in the last lecture, we have started the concept of hard acids and soft bases, hard bases. That is a Pearson's concept. सो त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं मग आपण कशाला हार्ड ऍसिड म्हणू शकतो, कशाला सॉफ्ट ऍसिड म्हणू शकतो. इन जनरल आपण त्याचे डेफिनेशन्स पाहिले होते. सो या कॉलम मध्ये इथे जे दिले आहेत ते सगळे हे काय हार्ड ऍसिड आहे आणि हे राईट साईडला जे दिलेत ते सॉफ्ट ऍसिड्स आहेत. मग हे इथे लेफ्टला दिलेत हार्ड बेसिस आहेत, राईटला दिलेत ते सॉफ्ट बेसिस आहेत. राईट. सो हे हार्ड आणि सॉफ्ट त्याची कन्सेप्ट जी आहे ती आपण बघितलं की कशावर एकतर ते कोणत्या लिगॅंडला कोणत्या टाईपच्या लिगॅंड्सला अटॅच होत आहे. सो त्याच्यावरनं आपण मेटलचं ठरवलं होतं की ते सॉफ्ट आहेत का हार्ड. आणि मग इन जनरल त्यांची जी आपण डेफिनेशन बघितली होती त्याच्यामध्ये की मग असे हार्ड ऍसिड्स म्हणजे काय तर असे लेविस ऍसिड विच आर स्मॉल इन साईज. ते साईज मध्ये कसे स्मॉल आहेत अँड हुज इलेक्ट्रॉन चार्ज क्लाउड आर नॉट इझिली पोलरायझेबल. साईज स्मॉल असल्यामुळे त्यांचे इलेक्ट्रॉन क्लाउड इझिली पोलरायझेबल असेल का नाही. त्यामुळे इलेक्ट्रॉन क्लाउड आर नॉट इझिली पोलरायझेबल. These are mostly light metal ions generally associated with the high positive oxidation state. आणि ते कसे कोणते असणार आहे तर ज्यांची साईज कशी आहे स्मॉल आहे, एकदम जे लाईट मेटल आयन्स आहेत आणि त्यांचा चार्ज कसा आहे हाय, ते सगळे काय कन्सिडर केले जातात तर हार्ड ऍसिड्स कन्सिडर केले जातात. ओके. सो देन सॉफ्ट ऍसिड्स. मग सॉफ्ट ऍसिड्स कोणाला म्हणणार की सॉफ्ट ऍसिड्स are Lewis acids which are comparatively larger in size and whose electron charge clouds are easily polarizable. त्यांची इलेक्ट्रॉन चार्ज क्लाउड कशी आहे इझिली पोलरायझेबल आहे. These are mostly heavy metal ions generally associated with low or even zero positive oxidation state. मग हे काय तर जे असणार आहेत ते हेवी मेटल आयन असणार आहेत आणि त्यातल्या त्यात ते काय इझिली पोलरायझेबल असतील कारण त्यांची साईज कशी आहे कंपॅरेटिव्हली लार्ज आहे. लार्ज साईज असल्यामुळे ते काय होऊ शकतात इझिली पोलराइज होऊ शकतात. सो सॉफ्ट ऍसिड्स आर इझिली पोलरायझेबल. मग हार्ड बेसिसच्या बाबतीत पण तसंच. हे काय यांची पण साईज कशी असणार आहे स्मॉल विथ हाय निगेटिव्ह चार्ज. सो लेविस बेसिस which prefer to coordinate with the hard acid. जे हार्ड ऍसिड सोबत इंटरॅक्शन करायला ऑलवेज रेडी असतात. सो दीज आर anions or neutral molecules which are not easily polarizable. ते असे कोणते असतात तर जे की इझिली पोलराइज होत नाहीत कारण त्यांची साईज कशी असणार आहे स्मॉल आणि चार्ज कसा असणार आहे हाय. देन सॉफ्ट बेसिस. मग सॉफ्ट बेसिस कोणाला म्हणायचं तर Lewis bases which prefer to coordinate soft acids and these are anions or neutral molecules which are easily polarizable. का कारण त्यांच्यात साईज कशी असणार आहे लार्ज असणार आहे त्यामुळे ते काय होऊ शकतात इझिली तिथे पोलराइज होऊ शकतात. आपण जरी हे सॉफ्ट आणि हार्ड म्हणत असतो तरी पण त्यांच्यामध्ये अशी कुठलीही बॉर्डर लाईन नाहीये की इथून पुढचे हार्ड इथून पुढचे सॉफ्ट. आपण ही जी करतोय ती काय तर कंपॅरेटिव्ह स्टडी आहे आणि या हार्ड आणि सॉफ्टचा त्यांच्या स्ट्रेनशी एक्झॅक्टली संबंध नाही. म्हणजे जे हार्ड आहेत ते स्ट्रॉंग ऍसिड आहेत असं नाही. असं होऊ शकतं पण असं असेलच असं नाही. सो इट इज द डिफरंट कंपॅरिझन. हार्ड अँड सॉफ्ट इज डिफरंट अँड स्ट्रेंथ ऑफ ऍसिड्स अँड बेसिस इज अ different. So now we are going to see the bonding in hard and soft combinations. आपल्याला काय बघायचं आता ते कशा टाईपची बॉन्डिंग प्रिफर करतात. हार्ड आणि सॉफ्ट वाले जे असतात ते कुठल्या टाईपची बॉन्डिंग प्रिफर करतात ते आपल्याला आता बघायचं. ओके. जर बघितलं तुम्ही बॉन्डिंग इन हार्ड अँड सॉफ्ट कॉम्बिनेशन मग आपल्याला बघायची. ओके.
Since hard acids have generally vacant d orbital, हार्ड ऍसिड्स मध्ये काय असतात, वॅकंट डी ऑर्बिटल असतात आणि त्यामुळे ते काय करू शकतात, दे कॅन ऍक्सेप्ट द इलेक्ट्रॉन्स फ्रॉम हार्ड बेसिस. त्यामुळे ते हार्ड बेसिस कडनं इलेक्ट्रॉन्स काय करू शकतात, इझिली ऍक्सेप्ट करू शकतात. सो दॅट बॉन्डिंग बिटवीन हार्ड ऍसिड्स अँड हार्ड बेसिस इज प्रिडॉमिनंटली आयोनिक. त्यामुळे हार्ड ऍसिड आणि हार्ड बेसिस मधली बॉन्डिंग जी आहे ती कशी आहे, मोस्टली आयोनिक आहे. आणि तेच जर आपण बघितलं, इंटरॅक्शन बिटवीन सॉफ्ट ऍसिड्स अँड सॉफ्ट बेसिस ऑकर्स मोस्टली थ्रू पाय बॉन्डिंग. कारण का तर ते इलेक्ट्रॉन एक्झॅक्टली ट्रान्सफर करत नाहीत, तर ते पाय बॉन्डिंग थ्रू इंटरॅक्शन करतात आणि म्हणून त्यांच्यातली जी बॉन्डिंग असेल ती त्यांच्यातली जी इंटरॅक्शन आहे ती कशी आहे, लार्जली कोव्हॅलेंट. जी हार्ड हार्ड मधली इंटरॅक्शन आहे ती इंटरॅक्शन कशी आहे, हार्ड हार्ड मधली तर आयोनिक, आणि जी सॉफ्ट सॉफ्ट मधली आहे ती सॉफ्ट मधली कशी आहे तर कोव्हॅलेंट. ओके. So it must be clearly understood that hardness and softness of acids and bases prefer only to hard and soft interaction. मग ते काय करतात, हार्ड वाले हार्डशी रिॲक्ट व्हायला जास्त प्रिफर करतात आणि सॉफ्ट वाले सॉफ्टशी रिॲक्ट व्हायला जास्त प्रिफर करतात. सो इट हॅज नो रिलेशन विथ देअर स्ट्रेंथ, बट त्यांच्या स्ट्रेंथशी कुठलंही रिलेशन नाही. So for instance, both OH minus and F minus are hard bases, right? OH minus आणि F minus दोन्ही कसे hard bases आहेत. But OH minus ions several million times more basic than F minus ion. But OH हा कसा आहे, खूप जास्त बेसिक आहे as compared to F minus. मग तसंच SO3 2 minus ion and ET3P are both soft bases. हे दोन्ही कसे soft bases आहेत. But PET3 is 10 to the power 7 times more basic than SO3 2 minus. त्यामुळे जरी हे दोन्ही काय असले, सॉफ्ट बेसिस असले, तरी पण त्यांची जी स्ट्रेंथ आहे त्यांच्या स्ट्रेंथ मध्ये काय खूप जास्त फरक तिथे आपल्याला दिसून येतो. ओके. सो मग HSAB प्रिन्सिपल आता आपल्याला बघायचं काय HSAB प्रिन्सिपल मध्ये सांगितलं. So as already mentioned in the formation of coordination complexes, hard acids prefer to combine hard bases. हे आपण ऑलरेडी पाहिलं. Whereas soft acids prefer to combine with soft bases, right? So this is known as HSAB principle. म्हणजे हार्डशी इंटरॅक्शन करतात आणि सॉफ्टशी प्रिफरेबल इंटरॅक्शन करतात. ह्यालाच काय म्हणतो आपण तर HSAB principle. Okay. So this principle does not state that, however, hard soft and soft hard combinations cannot exist. But ह्याच्यावरनं आपण हे म्हणत नाहीये की हार्ड आणि सॉफ्ट कॉम्बिनेशन एक्झिस्टच करत नाही असं आपण म्हणत नाहीये. इंटरॅक्शन त्यांच्यामध्ये पण होऊ शकते, बट प्रिफरेबल इंटरॅक्शन कुठली आहे तर हार्ड हार्ड आणि सॉफ्ट सॉफ्ट. बट हार्ड सॉफ्ट आणि सॉफ्ट हार्ड इंटरॅक्शन पण काय होऊ शकते, तिथे होऊ शकते. इट ओनली स्टेट्स दॅट इफ देअर इज अ चॉईस, a hard or soft combination would be preferred to a soft hard or hard combination. म्हणजे यांना काय सांगायचंय की जर का तिथे हार्ड इंटरॅक्शन किंवा सॉफ्ट इंटरॅक्शन होणं पॉसिबल असेल तर ती प्रिफरेबली आधी होते ऍज कम्पेअर्ड टू हार्ड सॉफ्ट और सॉफ्ट हार्ड. त्यामुळे जर तिथे तशा रिॲक्शन मध्ये पॉसिबिलिटीज असतील तर तिथे काय होणार आहे, हार्ड रिॲक्शन आधी होणार आहे आणि मग सॉफ्ट होणार आहे आणि मग नंतर हार्ड सॉफ्टची पॉसिबिलिटी असेल. ओके. सो ह्या ऍप्लिकेशन ऑफ HSAB प्रिन्सिपल की याचा वापर करून मग आपण काय ठरवू शकतो, हे वापरून आपण बऱ्याच गोष्टी ठरवू शकतो की जसं स्टॅबिलिटी ऑफ कॉम्प्लेक्स, देन रिॲक्शन कशी फॉरवर्ड होईल, रिॲक्शन प्रोडक्ट काय असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण काय करू शकतो त्याच्यावरनं प्रेडिक्ट करू शकतो. त्या कशा कशा आपण आता बघणार आहोत. ओके. सो फर्स्ट ऍप्लिकेशन इज द स्टॅबिलिटी ऑफ कॉम्प्लेक्सेस. स्टॅबिलिटी ऑफ कॉम्प्लेक्सेस मध्ये मग आपल्याला बघायचंय
की जर का काय असला, आता ए हा काय दिला इथे बघा, लेविस ऍसिड दिला, ए काय दिलाय लेविस ऍसिड, आणि बी काय दिलाय लेविस बेस. ओके, मग हे दोघं काय करणार आहेत, ए बी कॉम्प्लेक्स तयार करणार आहेत. आता आपल्याला माहित नाही कुठला हार्ड आणि कुठला सॉफ्ट आहे. ओके, सो जर a complex AB formed as follows, हा तयार झाला, would be more stable if A and B are either both hard or both soft. मग ए बी कॉम्प्लेक्स हा कधी सगळ्यात जास्त स्टेबल असेल, तर जेव्हा दोन्ही ए आणि बी आयदर हार्ड असतील किंवा दोन्ही ए आणि बी आयदर सॉफ्ट असतील, तेव्हा हा कॉम्प्लेक्स जो आहे ए बी कॉम्प्लेक्स तो सगळ्यात जास्त स्टेबल असेल. The complex would be less stable if A is hard and B is a soft or vice versa. हे काय की कॉम्प्लेक्स काय असेल, would be less stable कधी, जर का दोन्ही मधला एक काय असेल हार्ड असेल आणि दुसरा काय असेल सॉफ्ट असेल. So for example, AgI2 exists as a stable compound while AgF2 does not. AgI2 हा काय आहे, स्टेबल कॉम्प्लेक्स कंपाऊंड आहे, बट AgF2 नाहीये. का नाहीये, तर आता आपण त्याचं रिझन बघूया. की Ag प्लस हा काय आहे, सॉफ्ट ऍसिड आहे. ओके, आणि I मायनस हा काय आहे, सॉफ्ट बेस आहे. म्हणून Ag आणि I ची सॉफ्ट सॉफ्ट ची इंटरॅक्शन काय असेल, टू yield a stable complex AgI2 minus, but whereas its interaction with F minus ion, Ag काय आहे सॉफ्ट आणि F कसा आहे हार्ड, मग एक हार्ड आणि एक सॉफ्ट असेल तर त्यांचा कॉम्प्लेक्स स्टेबल असेल याची गॅरंटी नाही. म्हणून AgF2 मायनस हा काय आहे, अनस्टेबल कॉम्प्लेक्स. मग हे इथे आपण दाखवले की Ag हा सॉफ्ट आहे, आय हा सॉफ्ट आहे, मग सॉफ्ट सॉफ्ट इंटरॅक्शन काय होते, स्टेबल कॉम्प्लेक्स तयार होतो. तर Ag हा सॉफ्ट आहे आणि F हा काय हार्ड आहे, त्यामुळे AgF2 हा तिथे काय तयार होतो, तर अनस्टेबल कॉम्प्लेक्स तयार होतो. So with similar reasoning, we can explain why COF6 more stable than COI6. कारण कोबाल्ट 3 प्लस हा पण काय हार्ड हार्ड ऍसिड आहे आणि F हा पण काय हार्ड बेस आहे. त्यामुळे हे दोघं कसे हार्ड हार्ड इंटरॅक्शन काय असणार आहे, स्टेबल असणार आहे. त्यामुळे COF6 हा काय असेल, स्टेबल असेल. तर इथे काय CO हा हार्ड आहे आणि I हा कसा आहे, सॉफ्ट आहे. मग हार्ड सॉफ्ट इंटरॅक्शन काय असेल, एवढी जास्त स्टेबल नसेल. त्यामुळे COI6 हा काय एवढा जास्त स्टेबल नाहीये ऍज कम्पेअर टू COF6. ओके, सो मग आता आपल्याला नेक्स्ट ऍप्लिकेशन बघायचे. नेक्स्ट ऍप्लिकेशन काय तर प्रेडिक्शन ऑफ कोऑर्डिनेशन इन कॉम्प्लेक्सेस ऑफ एम्बियंट लिगँड्स. काय मग एम्बियंट लिगँड्स कशाला म्हणायचं आपण, सांगा सांगा बरं, येईल कोणाला सांगता. एम्बियंट लिगँड्स कशाला म्हणतो आपण, एम्बियंट और एम्बिडेंटेड लिगँड कशाला म्हणतो, एम्बिडेंटेड लिगँड येईल कोणाला सांगता. एम्बिडेंटेड लिगँड कशाला म्हणतो आपण. येईल का कोणाला सांगता. ज्यांच्यामध्ये काय असतील, एकापेक्षा जास्त ऍटम असतील की जे थ्रू विच दे कॅन अटॅच टू द मेटल. एकापेक्षा जास्त त्यांच्यामध्ये डोनर ऍटम्स असतील ज्याने ते काय करू शकतात, की मेटलला अटॅच होऊ शकतात इझिली. त्यांना काय म्हणतो आपण, एम्बिडेंटेड लिगँड्स. ओके, सो आता आपण त्यांचं हे बघूया. ओके, ते कसं काय आपल्याला वापरता येईल ते. So we can predict the formation of various metal ion complexes with ambident ligands. An ambident ligand is one, although unidentate, may coordinate to the metal ion either of its two coordinating atoms. म्हणजे तो अटॅच होताना, म्हणजे त्याच्याकडे जरी दोन ऍटम असले तरी पण तो ऍट अ टाइम काय होतो, एकानेच अटॅच होतो. म्हणजे तो युनिडेंटेड लिगँड आहे, बट त्याला अटॅच व्हायला काय एकापेक्षा जास्त मेटल ऍटम
आहे, बट अटॅच होताना तो आयदर दोन्हीपैकी एकाशीच तो काय होणार आहे, मेटल ॲटमला अटॅच होणार आहे. सो फॉर एक्झाम्पल SCN minus is an ambient ligand. It coordinates through either nitrogen or sulfur. So it coordinates through nitrogen atom to form the complex CONCS taken 4 times 2 minus. Okay. हा काय कोबाल्टला नायट्रोजनने अटॅच होतो, whereas it coordinates through sulfur atom to form the complex palladium SCN4 2 minus. बघा मग काय इथे आपल्याला माहिती, कोबाल्ट कसा आहे, हार्ड ऍसिड आहे, आणि नायट्रोजन कसा आहे, हा हार्ड बेस आहे. नायट्रोजन आपण काय कन्सिडर करतो हार्ड मध्ये, त्यामुळे मग कोबाल्ट आणि नायट्रोजनची जी इंटरॅक्शन आहे ती कशी आहे, हार्ड हार्ड आहे. while palladium 2 plus is a soft acid, so that it prefers to coordinate a softer species sulfur atom. म्हणून तो काय होणार आहे, पॅलेडियम थ्रू सल्फर ॲटम इंटरॅक्ट होणार आहे आणि कोबाल्ट थ्रू नायट्रोजन ॲटम इंटरॅक्ट होणार आहे. त्यामुळे हार्ड हार्ड अँड सॉफ्ट सॉफ्ट इंटरॅक्शन तिथे प्रिफर होते, आणि त्यावरनं मग आपण कोऑर्डिनेशन कॉम्प्लेक्स मध्ये कोण कोणाला कसा अटॅच होईल हे काय करू शकतो, इझिली प्रेडिक्ट करू शकतो, जेणेकरून आपल्याला त्याची कोऑर्डिनेशन जॉमेट्री ठरवता येईल. So this is one of the applications of HSAB principle. So predicting the feasibility of reaction. मग एखादी रिएक्शन कशी होईल किंवा कशी नाही हे पण आपण by using this HSAB principle सांगू शकतो. तर ते कसं आता आपण बघूया. ओके. So the reaction between LiI lithium iodide and cesium fluoride to give LiF and CSI is an interesting example of preferential combination of soft and hard species. Okay. So LiI मध्ये Li काय आहे, हार्ड आहे, आणि I काय आहे, सॉफ्ट आहे, आणि याच्यात पण CS हा कसा आहे, सॉफ्ट आहे, आणि फ्लोरीन कसा आहे, हार्ड आहे. ओके. सो मग आता ह्या रिॲक्शनची जर आपल्याला फिजिबिलिटी बघायची असेल तर आपण काय केलंय, मग Li हा हार्ड आहे, मग CS फ्लोरीन कसा आहे, हार्ड आहे, मग LiF रिॲक्ट होईल आणि हे राहिलेले सॉफ्ट सॉफ्ट काय होतील, रिॲक्ट होतील. सो ह्यामुळे आपण काय सांगू शकतो, येस दिस रिॲक्शन कॅन बी possible. Feasibility of reaction we can predict. So another example is HgF2 plus BeI2. याच्यामध्ये मर्क्युरी कसा आहे, सॉफ्ट आहे, फ्लोरीन कसा आहे, हार्ड आहे, परत बेरिलियम कसा आहे, हार्ड आहे, आयोडीन कसा आहे, सॉफ्ट आहे. सो इथे परत मग हार्ड हार्ड इंटरॅक्शन, आणि इथे पण काय होईल तर सॉफ्ट सॉफ्ट इंटरॅक्शन. सो कॉम्बिनेशन ऑफ हार्ड लिगँड्स or of soft ligands with a metal ion is more favorable than the combination of a mixture of hard and soft ligands with the metal ion. With this, it is easy to understand. ह्याच्यामुळे काय वरती आपण बघितलं की जिथे हार्ड हार्ड इंटरॅक्शन व्हायला त्यांना चान्स आहे आणि सॉफ्ट सॉफ्ट इंटरॅक्शन व्हायला चान्स आहे, काही रिॲक्शन्स काय होतात, इझिली फॉरवर्ड होतात. सो त्यामुळे आपण याच्यावरनं काय सांगू शकतो, विथ दिस इट इज इझी टू अंडरस्टँड why the complexes COCN minus 5 I 3 minus and CONH3 taken 5 times F2 plus are stable with the complexes COCN5 F3 minus and CONH3 I2 plus are unstable. ओके. तर का ते आता आपण बघूया. इथे आपल्याला माहिती कोबाल्ट कसा आहे, हार्ड आहे, राईट, आणि इथे काय CN हा काय आहे, सॉफ्ट आहे, आय पण कसा आहे, सॉफ्ट आहे, म्हणजे हे दोन्ही सॉफ्ट सॉफ्ट आहेत. ओके. म्हणजे लिगँड परत इथे काय दोन टाईपचे, पण हे दोन्ही कसे सॉफ्ट आहेत. तेच जर आपण इथे बघितलं, हे कसे दोन्ही पण हार्ड आहेत, अमोनिया पण हार्ड आहे आणि हा पण हार्ड आहे. पण इथे जर बघितलं आपण तर इथे हा काय फ्लोरीन हार्ड आहे आणि हा काय सॉफ्ट आहे, आणि परत इथे बघितलं तर हा अमोनिया हार्ड आहे आणि आयोडीन सॉफ्ट आहे. म्हणजे हार्ड सॉफ्ट कॉम्बिनेशन पेक्षा हार्ड हार्ड आणि सॉफ्ट सॉफ्ट कॉम्बिनेशन काय असणार आहे, मोर स्टेबल असणार आहे. त्यामुळे हे जे कॉम्प्लेक्सेस आहेत ते हे कसे आहेत, मोर स्टेबल दॅन दिस कॉम्प्लेक्सेस, कारण यांच्यामध्ये लिगँडचे जे कॉम्बिनेशन आहे ते हार्ड आणि सॉफ्ट एकत्र आहे, बट यांच्यामध्ये आयदर सॉफ्ट सॉफ्ट आहे किंवा हार्ड हार्ड आहे.
So it may be recalled that Cn minus and I minus both are soft bases, while NH3 and F minus both are hard bases. त्यामुळे मिक्स्ड लिगॅन्ड जिथे असतील ते कॉम्प्लेक्सेस काय असतील, अनस्टेबल असतील, आणि जिथे प्युअर आयदर हार्ड किंवा सॉफ्ट बेसेस किंवा ऍसिड्स असतील ते कसे असतील, जास्त स्टेबल असतील. ओके, so मग नेक्स्ट ऍप्लिकेशन, प्रिडिक्शन ऑफ हार्डनेस अँड सॉफ्टनेस. तर आपल्याला हार्डनेस आहे की नाही, सॉफ्ट आहे की नाही हे जर प्रेडिक्ट करायचं असेल तर ते पण आपण HSAB प्रिन्सिपल वरनं करू शकतो. कसं ते आपण आता काही एक्झाम्पल्स वरनं बघूया. सो कन्सिडर अ बेस बी हुज हार्डनेस और सॉफ्टनेस इज टू बी प्रेडिक्टेड. आपण हा आता बेस बी घेतलाय तर तो आपल्याला माहित नाही हार्ड आहे का सॉफ्ट आहे. सो इफ द इक्विलिब्रियम रिएक्शन दिली आहे इथे. ओके, सो पीएच प्लस, तर बी हा काय आहे, हा बेस आहे. ओके, आपल्याला माहित नाही तो हार्ड आहे का सॉफ्ट आहे. आणि एच प्लस आपल्याला माहिती कसं आहे, सॉरी, हार्ड ऍसिड आहे, राईट. आणि मग CH3Mg प्लस हा काय आहे तर सॉफ्ट ऍसिड आहे. ओके, सो मग काय झालं, जर ही रिॲक्शन कॅरी फॉरवर्ड झाली अशी आणि इथे काय राहिला H प्लस, तर म्हणजे काय झाली, हा जर सॉफ्ट ऍसिड असेल आणि जर बी ने याच्याशी रिॲक्शन केली तर काय म्हणायला लागेल, मग बी हा आपला सॉफ्ट बेस आहे. कारण का तर त्यांनी सॉफ्ट ऍसिडशी इंटरॅक्ट केली. अदर म्हणजे तो इन्स्टेड ऑफ हार्ड ऍसिड सोबत राहण्याच्या ऐवजी त्यांनी काय केली, सॉफ्ट ऍसिडशी रिॲक्शन केली. सो इफ द इक्विलिब्रियम शिफ्ट टुवर्ड्स द राईट, then B is a soft base because it shows more affinity to the soft acid. And if the equilibrium shift towards the left, if the left ला राहिला equilibrium, then it is a hard base. BH plus B काय मग hard base, since it exhibits more affinity for the hard acid H plus. तो काय करेल, hard acid साठी जास्त affinity दाखवेल. So we can predict with this either the given base or acid is a hard or soft. हे आपण by using this HSAB principle easily सांगू शकतो. So then symbiosis. तर आता symbiosis म्हणजे काय आपण बघूया. Soft ligands have a tendency to combine with a center which is already associated with the soft ligands, and hard ligands have a tendency to combine with a center which is already associated with the hard ligands. की हार्ड काय करेल, की हार्ड लिगॅन्ड जिथे आहे तिथे जास्त प्रिफर करेल अटॅच व्हायला, आणि सॉफ्ट काय करेल, जिथे सॉफ्ट लिगॅन्ड्स आहेत तिथेच तो अटॅच व्हायला प्रिफर करेल. ओके, सो दिस टेंडन्सी इज टर्म्ड ॲज द सिम्बायसिस. यालाच काय म्हटलंय मग, सिम्बायसिस. मग आता हे कसं आपण काही एक्झाम्पलनी बघूया. आपल्याला माहिती एफ मायनस आयन हा काय आहे, हार्ड आहे, सॉरी, आणि बोरॉन पण कसा आहे, हार्ड आहे. BF3 पण कसा आहे, हार्ड आहे. त्यामुळे BF3 सोबत ते इझिली काय कंबाईन होईल टू फॉर्म BF4 मायनस. आणि जर आपण H मायनस आणि BH3 मायनस घेतलं तर H मायनस इज अ सॉफ्ट लिगॅन्ड and readily combines with the BH3 to form a stable BH4 minus. कारण BH3 पण कसा आहे, सॉफ्ट आहे. सो म्हणून हा सॉफ्ट सॉफ्ट इंटरॅक्शन काय होईल, मोर स्टेबल. So mixed substituents are generally not preferred. Thus compounds of BF3H minus and BH3F minus having mixed substituents interact spontaneously to form BH4 minus and BF4 minus compounds with the same substituents. Okay, जर काय केले आपण असे मिक्स सबस्टिट्यूएंट घेतले BH3F मायनस आणि BF3H मायनस, मग याच्यात काय, हा BH3 कसा आहे, हार्ड सॉफ्ट, आणि हा काय हार्ड, आणि इथे BF3 सॉफ्ट, H मायनस कसा आहे, BF3 हार्ड, आणि H मायनस कसा आहे, सॉफ्ट. सो एक हार्ड एक सॉफ्ट, एक हार्ड एक सॉफ्ट ते प्रिफर करत नाहीत, म्हणून ते इमिडिएटली काय करतात, हार्ड हार्ड आणि सॉफ्ट सॉफ्टशी इंटरॅक्ट होतात आणि स्टेबल कॉम्प्लेक्सेस तयार करतात. सो लाईकवाईज द फॉलोइंग रिॲक्शन ऑकर स्पॉन्टेनियसली. मग असंच काय होते, ही एक खालची जी रिॲक्शन दिलेली आहे ती पण तिथे इझिली होऊ शकते. CH3F प्लस CHF3 gives CH4 प्लस CF4. कारण हेच काय मग हार्ड हार्ड आणि सॉफ्ट सॉफ्ट काय करतात, एकमेकांशी
इंटरॅक्शनला प्रिफर करतात. सो बेसिस फॉर hard and soft interactions. Several views have been put forth to explain the basis for hard and soft interaction. However, no single view is completely satisfactory. असा कुठलाच व्ह्यू नाहीये की जो काय करेल म्हणजे कम्प्लिटली सॅटिस्फाय करेल, बट त्यातल्या त्यात हा जो प्रिन्सिपल आहे तो काय बऱ्यापैकी गोष्टी सॅटिस्फाय करतो. So according to most accepted view, the cause of hard interaction is an electrostatic interaction. As already discussed, bonding between hard acids and hard bases is predominantly ionic. जसं आपण बघितलं की हार्ड मधली बॉन्डिंग कशी असणार आहे, आयोनिक, आणि सॉफ्ट मधली कशी असणार आहे तर कोव्हॅलेंट, जसं आपण आधी पण डिस्कस केलं होतं. राईट. सो द इलेक्ट्रोस्टॅटिक energy between positive and negative ion pair is inversely proportional to the internuclear distance. आपल्याला माहिती का, तर जेवढा बॉन्ड लेंथ जास्त असेल तेवढंच काय होणार आहे, एनर्जी कमी होणार आहे, आणि जेवढी एनर्जी जास्त असेल तेवढी बॉन्ड लेंथ काय होईल, कमी होईल. So therefore, smaller the ions, the lesser would be the internuclear distance. Ions जर स्मॉल असतील तर इंटरन्यूक्लियर डिस्टन्स काय असणार आहे, स्मॉलच असणार आहे. ओके. अँड द ग्रेटर वुड बी द इलेक्ट्रोस्टॅटिक अट्रॅक्शन. मग त्यांचं इलेक्ट्रोस्टॅटिक अट्रॅक्शन पण कसं असणार आहे, जास्त स्ट्रॉंग असणार आहे. कॉन्सिक्वेंटली द रिझल्टिंग कंपाऊंड वुड बी हायली स्टेबल, आणि त्यामुळे तुझ्या म्हणजे त्यांच्यामध्ये इलेक्ट्रोस्टॅटिक अट्रॅक्शन स्ट्रॉंग असल्यामुळे तो जो कंपाऊंड असेल तो कसा असेल, एकदम स्टेबल असेल. Electrostatic interaction cannot explain the soft interaction because the sizes of soft species are comparatively large. But soft मध्ये असं होत नाही, कारण त्यांच्यामध्ये अशी आयनिक इंटरॅक्शन नाही, कारण का तर त्यांची साईज कशी आहे, लार्ज आहे, त्यामुळे ते पोलराइज होतात आणि त्यांच्यामधली जी बॉन्डिंग आहे मग कुठली, इट इज अज्युम्ड टू बी लार्जली कोव्हॅलंट. कसे कन्सिडर केले जाते, लार्जली कोव्हॅलंट. सो कन्सिडरिंग hard interactions as ionic and soft interactions as covalent, Misons and co-workers in 1967 proposed the following relation which can tell whether a given species is hard or soft. जसं आपल्याकडे पीएच स्केल आहे की त्याच्यावरनं आपण सांगतो की ऍसिड आहे का, बेस आहे, आणि नंतर स्ट्रॉंग आहे का, पीके. तसंच ही काय एक हे याच्या व्हॅल्यू सांगते की त्याच्यावरनं आपल्याला अंदाज लावता येतो की ते हार्ड ऍसिड आहे का, सॉफ्ट ऍसिड आहे, हार्ड बेस आहे का, सॉफ्ट बेस आहे. ओके. सो याचा डिटेल मध्ये आपल्याला जायचं नाहीये, फक्त मी तुम्हाला जस्ट याची ओळख देणार आहे की ती व्हॅल्यू किती असते तर ते काय असतं, एवढीच फक्त आपल्याला इथे लक्षात ठेवायची. या इक्वेशनच्या डिटेल मध्ये आपल्याला जायचं नाहीये. सो पीके इज इक्वल टू मायनस लॉग के इज इक्वल टू ax प्लस by प्लस c. So where k is the equilibrium constant. K काय आपला equilibrium constant for the dissociation of the metal ligand. metal ligandच्या dissociationचा तो काय equilibrium constant आहे. Okay. So x and y are parameters of the metal ions. x and y हे metal ions चे parameter आहेत. That is acids, and A and B are parameters for the ligands, that is bases. Okay, and C is the constant required to adjust the pK values in such a way that all of them lie on the same scale. C काय हाय constant आहे कशासाठी, to adjust the pK value in such a way that ते सगळे काय असतील, एका सेम टाईपच्या स्केल वरती ऍडजस्ट होऊ शकतील असं ते. त्याच्यासाठी काय असेल, सी हा एक कॉन्स्टंट तिथे दिलेला असेल. तो आपण बघूया आता. So the values of parameter y for some of the cations are given below. ते काय सकाळी कॅटायन साठी y च्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत. सो आता बघा इथे 0.36 पासून काय झाले, हळूहळू 2.96 पर्यंत वाढले.
आणि इथे काय झालं 3.17 पासून 5.95 पर्यंत वाढले. सो इफ द व्हॅल्यू ऑफ y is less than 2.8 it is considered as a hard acid, and if the value of y is more than 3.2 it will be considered as a सॉफ्ट ऍसिड. आणि मग मधले जे असतील त्यांना बॉर्डर लाईन कन्सिडर केल्या जाते. तसंच मग इफ द व्हॅल्यूज ऑफ पॅरामीटर बी फॉर सम ऑफ द बेसिस आर गिवन बिलो. ओके, मग हार्ड बेसिस साठी बघा इट इज लेस दॅन 3 आणि हार्ड सॉफ्ट बेसिस साठी इट इज अ more than 5. So value of B evidently increases with the softness of the base. So if the value of 3 is if the value is less than 3 the base is hard. जर व्हॅल्यू 3 पेक्षा कमी असेल तर तो बेस कसा आहे हार्ड आहे, आणि जर व्हॅल्यू 5 पेक्षा जास्त असेल तर बेस इज अ soft. So in similar manner the values of X and A also given rough information about the hardness and softness of the species. असंच मग एक्स आणि ए वरनं काय प्रेडिक्ट करता येतं, त्यांच्या हार्डनेस आणि सॉफ्टनेसचा अंदाज आपल्याला लावता येतो. सो इन सॉफ्ट इंटरॅक्शन्स द कॉन्ट्रीब्युशन ऑफ पाय बॉन्डिंग लिगॅंड इज ऑल्सो इम्पॉर्टंट. सॉफ्ट ऍसिड्स आर जनरली मेटल्स इन लो ऑक्सिडेशन स्टेट. आपल्याला माहिती जे सॉफ्ट असतात ते मेटल्स लो ऑक्सिडेशन स्टेट मध्ये असतात, वाईट स्ट्रॉंग जे असतील ते काय असतील हाय ऑक्सिडेशन स्टेट मध्ये असतील. So thus have a strong tendency to form pi bonding with a soft basis. The soft acid soft basis सोबत काय करतात pi bonding tendency easily दाखवतात, which are also good pi bonding ligands. आणि मग हे जे आहेत सॉफ्ट बेसिस ते काय good pi bonding ligands आहेत. So the polarizability of soft acids and soft bases further favors the pi bonding. आणि तसंच ते काय दोघं पण सॉफ्ट वाले इझिली पोलराइज होऊ शकतात, त्यामुळे त्यांच्यातली जी बॉन्डिंग आहे कुठली जी काही यांच्यातली सॉफ्ट यांच्यामधली हार्ड ऍसिड्स आणि बेसिस मधली ती कशी होणार आहे मग प्रिफरेबली पाय बॉन्डिंग होणार आहे. सो हिअर वी हॅव कम्प्लीटेड द applications of HSAB principle. Okay, and also the part of acids and bases. फक्त ह्याच्यातला एक पॉइंट राहिला की कंपॅरिझन ऑफ स्ट्रेंथ. तेवढा एक पॉइंट मी नंतर घेते, आता मग तो ऍड करायचा राहिलाय. तेवढा एक पॉइंट आपण नंतर घेऊया शेवटी या चॅप्टरच्या. मग आता हे झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट पार्ट कडे जायचंय. तो नेक्स्ट पार्ट म्हणजे नॉन ऍक्वियस सॉल्व्हंट. तो नेक्स्ट पार्ट काय आहे आपला नॉन ऍक्वियस सॉल्व्हंट. हा जो पाहिला आता आपण तो इन जनरल हार्ड ऍसिड सॉफ्ट ऍसिड्स हार्ड बेसिस सॉफ्ट बेसिस मग ऍसिड बेसच्या वेगवेगळ्या थिअरीज आपण हे सगळं बघितलं. मग आता नेक्स्ट पार्ट जो आहे आपल्या या युनिटचा तो जो आहे तो कुठला आहे तर नॉन ऍक्वियस सॉल्व्हंट. मग आपल्याला आता त्याच्याकडे जायचंय. हा ह्या युनिटचा पार्ट आहे हे विसरू नका. मी जरी याच्यासाठी सेपरेट स्लाइड्स बनवलेल्या असतात तरीही हा त्याच युनिटचा पार्ट आहे. फक्त हा एकदम वेगळा सेक्शन आहे म्हणून मी त्याच्यासाठी वेगळ्या स्लाइड्स बनवलेल्या आहेत. तो नॉन ऍक्वियस सॉल्व्हंट्स. मग आता आपण बघूया डिटेल्स अबाउट द नॉन ऍक्वियस सॉल्व्हंट्स. So almost all reactions that chemists observe takes place in a solution. आपण ज्या पण रिॲक्शन्स बघतो त्या काय तर जनरली सोल्युशन स्टेट मध्ये त्या होतात. So a solution is a homogeneous mixture of two or more substances. That is, it is a homogeneous mixture of solute and solvent. हे काय होमोजिनियस मिक्सचर आहे कशाचं तर सोल्यूट आणि सॉल्व्हंट. सोल्युशन म्हणजे काय एक होमोजिनियस मिक्सचर त्याच्यामध्ये आपण काय करतो सोल्यूट का सॉल्व्हंट मध्ये डिझॉल्व करतो. सो अ सॉल्व्हंट इज अ मीडियम विच डिझॉल्व अ सोल्यूट टू जनरेट अ सोल्युशन. मग सॉल्व्हंट कशाला म्हणतो की असा मीडियम जो काय करतो सोल्यूट त्याच्यामध्ये कम्प्लिटली डिझॉल्व करून घेतो टू मेक अ solution. So the substance
which is present in smaller proportion in a solution is known as the solute. जो सबस्टन्स आपण सॉल्व्हंट मध्ये काय करतोय थोडासा ऍड करतोय ते एकदम क्लिअर सोल्युशन व्यवस्थित सोल्युशन तयार होण्यासाठी त्याला काय म्हणतो सोल्यूट अँड द सबस्टन्स विच इज कंपॅरेटिव्हली in larger proportion in a solution is called as a solvent आणि जो काय आहे की लार्जर प्रपोर्शन मध्ये आहे सोल्युशन मध्ये त्याला काय म्हणतो सॉल्व्हंट. सो मग याचे एक्झाम्पल काय NaCl dissolved in water. So NaCl will be the solute and water will be the solvent. So here note that NaCl is a solute and water is a solvent. So the solute, solvent and also solution may be present in physical state, that is solid, liquid or gas. हा जर आपण बघितलं सोल्यूट सॉल्व्हंट आणि सोल्युशन हे काय आयदर कुठल्याही फिजिकल स्टेट मध्ये असू शकतात, आयदर सॉलिड, लिक्विड किंवा गॅसियस स्टेट मध्ये. मग हे इथे आपण आता बघतोय हा टेबल दिलेला आहे त्याच्यामध्ये फिजिकल स्टेट ऑफ अ सॉल्व्हंट. ओके, सोल्यूट अँड सोल्युशन हे इथं दिलेले ते आता आपण बघूया. फर्स्ट दिलंय सॉल्व्हंट, लिक्विड, सोल्यूट, सॉलिड आणि मग सोल्युशन काय असणार आहे लिक्विडच कारण सॉल्व्हंट आपला जास्त असतो सोल्युशन सोल्यूट पेक्षा. सो याचं एक्झाम्पल काय मग ACl इन वॉटर. देन सॉल्व्हंट सॉलिड, सोल्यूट सॉलिड, सोल्युशन पण काय असेल मग सॉलिड. दोन्ही पण सॉलिड सॉलिड आहेत म्हणून सोल्युशन काय असणार आहे सॉलिड. तो एक्झाम्पल इज अ सिल्वर इन गोल्ड कारण आपल्याला माहिती जेव्हा गोल्ड ऑर्नामेंट्स करायला लागतात तेव्हा आयदर त्याच्यामध्ये सिल्वर किंवा कॉपर ऍड केल्याशिवाय ते होऊ शकत नाहीत कारण प्युअर गोल्ड एकदम सॉफ्ट असतो. सो त्यामुळे आपण त्याच्यापासून ऑर्नामेंट्स बनवू शकत नाही. देन सॉल्व्हंट लिक्विड, सोल्यूट पण काय लिक्विड, मग सोल्युशन पण कसं असेल लिक्विडच असेल. त्याचं एक्झाम्पल काय मग इथेनॉल इन वॉटर. देन नेक्स्ट सॉल्व्हंट गॅस, सोल्यूट पण काय गॅस आणि मग सोल्युशन पण कसं असेल गॅस. दोन्ही पण गॅसेस म्हटल्यावर सोल्युशन पण काय असणार आहे गॅसेस. सो SO2 इन एअर इज द एक्झाम्पल ऑफ दिस गॅस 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 इंटरॅक्शन. ओके, सो देन नेक्स्ट इज अ सॉल्व्हंट, लिक्विड, सोल्यूट, गॅस. म्हणजे लिक्विड मध्ये काय केलेलं आहे गॅस डिझॉल्व केलेला आहे. सो द सोल्युशन विल बी स्टील लिक्विड. मग याचं एक्झाम्पल काय O2 इन वॉटर, O2 डिझॉल्व इन वॉटर कारण का O2 याच्यात काय सोल्यूट विच इज इन अ गॅसियस फॉर्म. देन सॉल्व्हंट सॉलिड, सोल्यूट, गॅस, मग सोल्युशन काय असेल सॉलिड. की सॉलिड मध्ये काय केलंय गॅस ऍज अ सोल्यूट मिक्स केलाय. सो H2 गॅस इन निकेल जर आपण इंटरॅक्शन केली तर मग सोल्युशन कसं असेल सॉलिडच असेल. these are the examples of physical state of solvent, solute and solutions. So liquid in gas, liquid in solid and solid in gas are not considered as a solution as they do not have properties of solution. जरी हे काय लिक्विड इन गॅस हे जरी पॉसिबल असलो किंवा लिक्विड इन सॉलिड हे जरी पॉसिबल असलो तरी पण ह्या सगळ्यांना काय कन्सिडर केल्या जात नाही सोल्युशन कन्सिडर केल्या जात नाही का तर तो solid liquids and gases may act as a solvent. The word solvent is considered only about the liquids. की सॉल्व्हंट म्हणल्यावर मी तुमच्या समोर काय येतं कुठलं तरी लिक्विडच येतं ना आयदर वॉटर किंवा सम अदर लिक्विड्स. ओके, सो त्यामुळे जेव्हा आपण सॉल्व्हंट म्हणतो तर बेसिकली आपण काय कन्सिडर करतो अबाउट द लिक्विड्स. सो वॉटर इज अन ॲक्वियस सॉल्व्हंट. वॉटर कसं आहे ॲक्वियस सॉल्व्हंट आहे. So many reactions are carried out in a mixture of water and another solvent. ही बऱ्याचशा रिएक्शन मग आपण काय करतो आयदर वॉटर मध्ये करतो किंवा मिक्सचर ऑफ सॉल्व्हंट वॉटर प्लस अल्कोहोल और मेनी अदर थिंग्स. So the solvent mixtures are called
ऍक्वियस सॉल्व्हंट्स. मग वॉटर सोबत हे जे सॉल्व्हंट आपण मिक्सचर घेतो त्यांना काय म्हणतो, ऍक्वियस सॉल्व्हंट्स. सो एक्झाम्पल इज अ डायल्यूट HCl, म्हणजे HClचं सोल्युशन इन वॉटर. HCl कोणत्या स्टेट मध्ये सांगा बरं, काय HCl, गॅस, लिक्विड, सॉलिड. प्युअर HCl काय आहे सांगा, येईल कोणाला सांगता. HCl काय, गॅस, लिक्विड, सॉलिड सांगा. अनम्यूट करून सांगा, नाही तर टेक्स्ट मेसेज करून सांगा ग्रुपवर. काय HCl, गॅस, लिक्विड, सॉलिड सांगा लवकर. अरे सांगा, एवढा वेळ लागतो का. आय थिंक नाही का कधी लॅब मध्ये पाहिलंय ना HCl. काय कसं असते लॅब मधलं HCl. लिक्विड. लिक्विड. ओके, अजून कोण सांगते. ओके, तुम्ही जे लॅब मध्ये बघताय ते HCl काय असतं, लिक्विड फॉर्म मध्ये असतं, बट इट इज अ गॅस डिझॉल्व्ड इन लिक्विड. म्हणजे HCl गॅस हा काय वॉटर मध्ये डिझॉल्व्ह केलेला असतो, आणि मग तो जो तुम्ही मिक्सचर ते तुम्हाला ऍज अ HCl, डायल्यूट HCl किंवा स्ट्रॉंग HCl म्हणून मिळतं. सो तो गॅस वॉटर मध्ये डिझॉल्व्ह केलेला असतो. तसंच डायल्यूट ऍसिटिक ऍसिड. ओके, हे पण काय मग मिक्सचर ऑफ सॉल्व्हंट. सो द सॉल्व्हंट एक्सेप्ट वॉटर मे बी टर्न ऍज अ नॉन ऍक्वियस सॉल्व्हंट. मग वॉटर सोडून जर आपण दुसरा कुठला सॉल्व्हंट वापरत असू, दुसरं कुठलं लिक्विड वापरत असू, तर त्याला काय म्हणणार आहे आपण, नॉन ऍक्वियस सॉल्व्हंट. आणि मग हे नॉन ऍक्वियस सॉल्व्हंटचे एक्झाम्पल्स कुठले आहेत, तर अमोनिया, लिक्विड SO2, क्लोरोफॉर्म, बेन्झीन. Ionic solutes dissolve easily in water as light dissolves like. हे काय म्हटले की आपले जर आयोनिक सोल्यूट्स असतील तर ते वॉटर मध्ये इझिली डिझॉल्व्ह होतात, पण ते जर नॉन आयोनिक असतील तर ते नॉन पोलार सॉल्व्हंट मध्ये काय होतील, इझिली डिझॉल्व्ह होतील. कारण आपल्याला माहिती आहे काय, लाईट डिझॉल्व्ह लाईट. जर आयोनिक असतील तर पोलार सॉल्व्हंट मध्ये लाईक वॉटर इझिली डिझॉल्व्ह होते, आणि जर नॉन आयनिक असतील, कोव्हॅलंट असतील, तर ते नॉन आयनिक सॉल्व्हंट मध्ये लवकर डिझॉल्व्ह होते. सो वी आर गोइंग टू स्टडी द स्पेसिफिक रिएक्शन्स ऑफ लिक्विड SO2 अँड अमोनिया इन दिस युनिट स्पेसिफिकली. आपण काय शिकणार आहे, तर लिक्विड SO2 आणि अमोनियाचे रिएक्शन स्पेसिफिकली आपण ह्या युनिट मध्ये शिकणार आहोत. बाकीचे हे जरी नाव दिलेले असले तरी थोडे सगळे आपल्या सिलेबसला नाहीये. सो आपण स्पेसिफिक लिक्विड अमोनिया आणि SO2 बद्दल या युनिट मध्ये त्यांच्या रिएक्शन्स, त्यांच्या प्रॉपर्टीज, मग ते कसे रिएक्शन्स करतात ते सगळं डिटेल मध्ये नेक्स्ट लेक्चर मध्ये बघूया. मग काय जनरल कॅरेक्टरिस्टिक्स आहेत की ऑफ सॉल्व्हंट, की जर त्यांना रिएक्शन्स करायच्या असतील आपल्याला सॉल्व्हंट मध्ये, तर ते कसे असले पाहिजेत. का तर पहिली आपली कंडिशन काय असते, इझिली अवेलेबल. कारण का, तर ते आपल्याला पाहिजे तेव्हा भेटले पाहिजेत ना जर आपल्याला रिएक्शन करायची. देन कॉस्ट. कॉस्ट पण काय खूप जास्त नको, कारण जसं आपण ऍक्वियस सॉल्व्हंट वॉटर वापरला तर तो आपल्याला प्लेंटी ऑफ विदाउट एनी कॉस्ट अवेलेबल होतो. तसं मग जर आपल्याला नॉन ऍक्वियस सॉल्व्हंट वापरायचे असतील तर ते खूप जास्त महाग असतील, तर ते आपण अफोर्ड करू शकू का, नाही. त्यामुळे दुसरा पॉइंट काय येतो, कॉस्ट. आणि असे जे काही त्यांच्या क्रायटेरियाज आहेत, जनरल कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, ते आपण आपल्याला बघायचे, जेणेकरून आपण काय करत मग इझिली ते सॉल्व्हंट काय करू शकतो, वापरू शकतो. सो इट शुड बी इझिली अवेलेबल. मग त्यांचा डायइलेक्ट्रिक कॉन्स्टंट तो पण कसा पाहिजे, आपण जो सोल्यूट डिझॉल्व्ह करणार आहे त्याला मॅचिंग पाहिजे. म्हणजे कारण की जर आपल्याला माहिती लाईट डिझॉल्व्ह लाईट, त्यामुळे त्याचा तो मॅच झाला पाहिजे त्यांना. देन इझी टू प्युरिफाय, ते आपल्याला इझिली काय करता आले पाहिजे,
प्युरिफाय करता आले पाहिजे. तसंच ते लॉंग रेंजला लिक्विड राहिले पाहिजेत ॲट रूम टेम्परेचर. तसंच ते जर ऑटो आयनाइज झाले तर इट्स अ व्हेरी गुड, कारण का तर मग इझिली आपल्याला त्या मेनी रिॲक्शन्स मध्ये वापरता येतील. त्या तशीच त्यांची डायपोल मुवमेंट जी आहे ती पण जर आपल्या सोल्यूटशी मॅच झाली तर ते पण जास्त फिजिबल असेल, जेणेकरून आपल्याला बऱ्याचशा रिॲक्शन्स ज्या आहेत त्या इझिली पॉसिबली करता येतील. आणि जर त्यांचा अँफोटेरिक बिहेवियर असेल तर तरीही चांगलं आहे, की मग आपल्याला ते मोर दॅन वन टाईप साठी पण वापरता येतील. देन लेस विस्कस, कारण खूप जास्त ते विस्कस असतील तर इझिली ते म्हणजे लिक्विड फॉर्म मध्ये राहणार नाहीत आणि आपल्याला इझिली रिॲक्शन करायला पॉसिबल होणार नाही. त्यामुळे ते लेस विस्कस पाहिजेत, इनएक्सपेन्सिव्ह आणि नॉन टॉक्सिक असलेच पाहिजेत आणि एबल टू डिझॉल्व लार्ज नंबर ऑफ सोल्यूट्स. आणि त्यांनी त्याच्यामध्ये लार्ज नंबर ऑफ सोल्यूट्स त्यांच्या स्वतःमध्ये डिझॉल्व करून घेतले पाहिजे. So water is the only solvent to show all above properties. वॉटर हा एकच सॉल्व्हंट आहे की जो ह्यावरच्या सगळ्या प्रॉपर्टीज काय दाखवतो. अँड लार्ज नंबर ऑफ सोल्यूट्स आर डिझॉल्व इन इट, आणि खूप सारे सोल्यूट्स त्याच्यामध्ये डिझॉल्व होतात. So most of the laboratory and industrial reactions are carried out in water. Therefore, water is called as the universal solvent. But काही reactions अशा आहेत की ज्या water मध्ये आपण करू शकत नाही. So then we have to use the non-aqueous solvent. So that details about the non-aqueous solvent we will study in the next lecture. Okay. So till then, thank you all of you for your patient listening. आणि तुमचा हा झाला, आपण की काय करूया, इफ पॉसिबल नेक्स्ट वीकला एक टेस्ट घेऊया आपण ऍसिड्स आणि बेसिसवर. आता हा नॉन ॲक्वियस जेव्हा होईल तेव्हा होईल, मी सांगेल तसं 2 दिवस आधी, मग आपण याच्यावरती टेस्ट घेऊया. मी आज या स्लाइड्स अपलोड करते संध्याकाळी, सो तुम्ही अभ्यासाला लागा, कारण तुमची या महिन्यात ISC पण होणार आहे ऑनलाईन. सो सगळ्यांनी अभ्यासाला लागा. ISC ला तर आयर्न स्टीलच असेल आणि इनऑर्गॅनिक पॉलिमर असेल, बट तुम्हाला अभ्यास करत राहावंच लागणार आहे. सो आपण ऍसिड्स आणि बेसिस वरती पण पॉसिबली नेक्स्ट वीकला टेस्ट घेऊया. बघूया, मी 2 दिवस आधी तुम्हाला सांगेलच जर टेस्ट केव्हा घेणार असेल तेव्हा. ओके. So thank you all. Don't leave the class. Next teacher will join in few minutes. Good afternoon. Can you hear me?
Yes, sir. फर्स्ट लेक्चर संपलं. Okay, we'll start the lecture. Just tell me what we have learned in the last lecture. Which point we covered in last lecture? कोण सांगेल? Anyone? आपला कुठला टॉपिक चालू आहे तो माहिती आहे ना सर्वांना? तो काही माहित नाही. चला बोला लवकर. श्रेया इरिगर. Small scale industry. Okay, good Anita, Guru. Small scale industry, and we have covered many small scale industry under that topics. And last lecture we covered the two important products. कुठले होते ते माहिती आहे? Otherwise, you can write down in chat box. Very good, Saili. Manufacturing of naphthalene balls and wax candles. Okay, very good. So these two where we discussed in the last lectures. Okay, and this product is very simple to manufacture. Okay, just you have the proper material, then you can start the manufacturing process. Now we are going to discuss another two small scale industry, and this product already you are familiar with that products, and these are the simple products. Okay, the one is the shoe polish, and second is the POP. POP means plaster of Paris. Okay, so these two products we are going to discuss one by one. The first one is the shoe polish. So what is meant by shoe polish? Do you have any idea? Did you use that shoe polish? वापरलेला आहे का तुम्ही? Mostly the boys. So shoe polish म्हणजे काय? Anyone look? Sanket, Vaibhav, Vineet. चॅट बॉक्स मध्ये लिहिलं तरी चालेल. शू पॉलिश म्हणजे काय? कारण तुम्ही ते वापरलेलं पण आहे. सांगा लवकर, किंवा मुलींनी सांगा, मुलीने सुद्धा बघितलं असेल, कदाचित वापरलं असेल. So what is meant by shoe polish? Vineet. Vineet Jagtap. Okay, मयूर. हा, शू पॉलिश म्हणजे काय? वापरलंय का कधी? नाही वापरलं. नाही वापरलं आतापर्यंत? Okay. Mayur Jagtap has written one line about the shoe polish. He says that waxy first cream or liquid used to polish shine. Okay. Because someone has written that semi-liquid cream or spray used to polish shoes or leather. Very good. So these are the some material, waxy material we can say that. So this waxy material we can use to polish either leather, it may be our shoes or sandal or anything other material which contain the leather. ठीक आहे. तर असं लेदर जे आहे त्याला आपण शू पॉलिश करतो किंवा त्याच्यासाठी वापरतो. कारण का? It will get shine होईल and it will be safer. म्हणजे ते टिकाऊ राहील. तुमचं लेदर जे आहे ते खराब होणार नाहीये. ठीक आहे. सो
It is very important. Now we are going to discuss the shoe polish. So here I am going to present the slides so you will understand. Okay. ठीक आहे, हे तर तुम्ही सर्वांनी बघितलं असेल. सो दीज आर द सम इमेजेस. ओके, बघितलंय का नाही? माईक चालू करून सांगा. ब्रँड वेगळा असेल, ठीक आहे, पण ऑलरेडी यू हॅव सीन दॅट. Yes. किवी शू पॉलिश असेल किंवा सिनोला असेल किंवा चेरी ब्लॉसम असेल. ओके, ब्राउन चेरी ब्लॉसम कलर त्यामध्ये फरक असतात. Okay, so these are the some images. You can see that, and these are used to polish the shoes, boot, any leather material. And today we are going to discuss how these are made or manufactured. Okay, so this is the points from the Wikipedia. You can have this Wikipedia point, so you will have the notes. Okay, simple definition of shoe polish is the you can also, it is called the boot polish. Is a waxy face cream or liquid used to polish, shine, and waterproof leather shoes or boots to extend the footwear's life and restore, maintain, and improve the wear appearance. So this is the main purpose of the shoe polish. Okay, first is shine. Okay, it keep away from the water. It is waterproof material. Okay, and that's why it extend the life of that footwear. Okay, so these shoe polish are distinguished by their texture, which range from the liquid to hard wax. So these are the types of shoe polish. It may comes in the liquid form or solid form or semi-solid form. Okay, and it has some other material like solvent, waxes, and some colorant compromise most shoe polishes. Okay, just a minute. Okay, so this is the image of Kiev shoe polish, which is a very famous brand. Okay, now we are going to discuss the type of the shoe polish. So as I said, it comes in three types. The first one is the wax, second is the cream emulsion, and third is the liquid form. ओके, लिक्विड फॉर्म मध्ये कसं असं तुम्ही वापरला असेल, बूट पॉलिश करताना आपण एक बॉटल असते, ती बॉटल प्रेस केल्यानंतर त्याच्यामधनं लिक्विड बाहेर येतं, सो यू कॅन यूज दॅट लिक्विड टू पॉलिश द शू. ओके, अँड दिस टाइप्स इज डिफरन्स इन द डिटेल कॉम्पोजिशन. त्याच्यामध्ये थोडाफार फरक असतो ना. आता आपल्याला जर सेमी सॉलिड पाहिजे तर त्याच्या कॉम्पोजिशन मध्ये आपल्याला थोडासा बदल करावा लागेल. जर लिक्विड फॉर्म मध्ये पाहिजे तर वी हॅव टू चेंज द लिक्विड कॉम्पोजिशन. ओके, पण त्याच्या सर्वांच्या मध्ये मेन काय पार्ट, वॅक्स, solvent and dyes. So these are the some metals which are the common in all this type of shoe polish. Okay, now first we will discuss the wax based shoe polish. Okay, so this wax म्हणजे काय आहे? So here you can see that wax are the some hydrocarbon materials. Okay, you can see that here. त्यामुळे मी आहे तसे घेतलेले आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यातले पॉइंट समजू शकतात. सो वॅक्स म्हणजे काय आहे थोडक्यात, ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आहे. लिपोफिलिक म्हणजे काय तुम्हाला माहितीच आहे. ओके, सो दीज आर द सॉलिड्स विच हॅज द हायर अल्केन्स मीन्स हायड्रोकार्बन्स. हायर अल्केन्स म्हणजे काय, हायड्रोकार्बन, ज्याच्यामध्ये कार्बन आणि हायड्रोजन असतात.
आणि त्यांचा मेल्टिंग पॉइंट लेस दॅन अराउंड 40 डिग्री सेल्सिअस असतो. Okay, so such materials are called the wax. So in wax-based shoe polish, the main compound is the waxes, organic solvent, and compost. Just a minute. Sir. Okay, sorry for the interference. Okay. दिसते ना विकिपीडियाची साइट. हॅलो. Yes, sir. ओके. तर लक्षात ठेवा, वॅक्स बेस जो पहिला टाइप आहे त्याच्यामध्ये वॅक्स कंपाऊंड आहे, त्याच्यानंतर ऑर्गॅनिक सॉल्व्हंट्स आहे आणि डायज आहे. सो दीज आर द मेन कॉम्पोजिशन ऑफ कंपाऊंड. आता त्यांचं पर्सेंटेज काय व्हॅरी असेल, कुठल्या ब्रँडमध्ये थोडंसं कमी असेल, कुठल्या ब्रँडमध्ये थोडंसं जास्त असेल, इट डझंट मॅटर. ओके. जनरली वॅक्स आर अराउंड 20 to 40% ऑफ द मटेरियल्स. ठीक आहे. आता हे नॅचरल वॅक्स कुठले कुठले त्यांची नावं दिलेली आहेत. द नॅचरल वॅक्स इन्क्लुड्स कॅम्बुआ. So this is the cambia is called the Brazil wax or palm wax. Palm म्हणजे काय, तुम्हाला palm tree माहित आहे, त्याच्यापासून केलेलं वॅक्स असेल. ओके. And Montan, so this another natural wax, Montan also known as the lignite wax or OP wax. त्याचे तुम्ही इमेजेस बघू शकता. So it is a hard wax obtained by the solvent extraction of certain types of the lignite or brown coal. कोळशेपासून असेल किंवा ह्याच्यापासून आपण हे wax बनवू शकतो. So these are the natural wax you can use in the. Also you can use the synthetic wax. आपण जे लॅब मध्ये तयार करतो ते पण वॅक्स आपण वापरू शकतो. ओके. आता जर आपण ज्यावेळेस वॅक्स तयार करतो त्यावेळेस त्याचं कॉम्पोजिशन असतं. So that composition is very important. So that composition determines the hardness and polishing property after solvent has evaporated. जेव्हा आपण त्याच्यावर पॉलिश करतो, फॉर एक्झाम्पल शूज जर पॉलिश केलं, त्या पॉलिश मध्ये काय असतं, सॉल्व्हंट असतं, जो व्होलाटाईल असतो. तो व्होलाटाईल सॉल्व्हंट उडून गेलं तर काय होणार, की जे वॅक्स आपलं जे वॅक्स मटेरियल ते बोटावर एकदम व्यवस्थित फिट होणार. मग हे जे काय कॉम्पोजिशन आहे ते डिसाइड करतं की तुमचं पॉलिशिंग प्रॉपर्टी काय आहे. ओके. दॅट्स वाय इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू हॅव द परफेक्ट कॉम्पोजिशन्स. ठीक आहे. सो अबाउट 70% शू पॉलिश इज द सॉल्व्हंट. म्हणजे जवळपास 70% काय असते त्याच्यामध्ये सॉल्व्हंट वापरतात. वेगवेगळे सॉल्व्हंट असतात ते वापरलेले असते. ठीक आहे. So a variety of solvents are is including. So these are the some example of solvents. You must remember for the MCQ point of view. One is the naphtha. Naphtha means liquid hydrocarbon mixture. Okay. Turpentine. Okay. So this is the turpentine is a fluid obtained by the distillation of resin harvested from the living tree. म्हणजे जे झाडावर चिकट पदार्थ असतात, काही झाडावर चिकट पदार्थ असतात त्याच्यापासून हे आपण सॉल्व्हंट तयार करू शकतो. ओके. सो दिस सॉल्व्हंट कॅन यूज ॲज अ सॉल्व्हंट. ओके. नेक्स्ट पार्ट इज द डायज. सो डायज हॅव द पर्सेंटेज अराउंड 2 to 3%. ओके. अँड ट्रॅडिशनल डायज आर इज द निग्रोसिन. ओके. बट यू कॅन यूज other dyes, for example azo dyes. Okay. And pigment are also used to oxblood or cordovan and brown polishes. त्याच्यामध्ये तुम्ही थोडे चेंजेस केले डायज मध्ये, जर तुम्हाला ब्लॅक कलर पाहिजे का ब्राऊन कलर पाहिजे, सो यू कॅन सिलेक्ट युअर पर्टिक्युलर डाय, देन यू कॅन हॅव द डाय प्रॉपर्टी. सो हिअर इज द one dye. This is the image of this structure of that nigrosin dye.
Here you can see that it is all the aromatic benzene rings are there and nitrogen is there. So this structure is about the dye, and name of that dye is the nicotine. Okay. The next type is the cream emulsion shoe polish. Okay, म्हणजे याच्यामध्ये काय असेल, cream emulsion असेल. Either it will be a solid, either it will be a liquid, it will be a cream. Okay, and this type of shoe polish has the gelatinous consistency. Okay, and these are composed of usually three components: wax, liquid vehicles, and dyes. ठीक आहे, याच्यामध्ये सॉल्व्हंट नाहीये, याच्यामध्ये काय करतात, लिक्विड व्हेकल वापरतात. ओके, सो अनलाईक जो आपण पहिला टॉप बघितलेला आहे, तर ह्याच्यामध्ये आपण वॉटर अँड ऑइल प्लस ए सॉल्व्हंट. सॉल्व्हंट म्हणजे काय, नॅफ्था किंवा टर्पटाईन ऑर स्टूड डार्ट सोल्युशन्स. सो वी कॅन यूज water or a mixture of this water and solvents in the cream emulsion. Okay, so this is just only introduction about the types. Okay, the liquid content is high. Okay, and these emulsifiers and surfactants are required. जर आपल्याला क्रीम इमल्शन शू पॉलिश बनवायचे असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये इमल्सिफायर अँड सर्फॅक्टन्स ऍड करावं लागतात. Okay, and these include ammonia, morphophylline, and various ethoxylated surfactants such as the polysorbate 80. Okay, so this is the structure of the polysorbate 80. ठीक आहे, डिटेल मध्ये जायचं नाहीये, फक्त आपल्याला त्याचं नाव लक्षात ठेवा. ओके, so this can be added in the cream emulsion shoe polish. Okay, the wax are are often some mixture of the carbon wax, bee wax, mountain wax, okay, and paraffin wax. फक्त माहिती लक्षात ठेवा काय काय आहे त्याच्यामध्ये. तिसरा टाइप आहे लिक्विड शू पॉलिश. जसं तुम्हाला माहिती आहे, लिक्विड म्हणजे तुम्ही ते बॉटल मधनं प्रेस केलं त्याच्यामध्ये लिक्विड येतं, ते तुम्ही त्या बोटावर लावू शकता. सो इट इज कॉल्ड लिक्विड शू पॉलिश. So this liquid shoe polish is a solid in a squeezable plastic bottle. तुम्हाला एक बॉटल दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ते कसं असतंय ते. ओके, हिअर ते तुम्ही बघितलेलं असेल. ओके, सो दिस इज अ लिक्विड शू पॉलिश. हे जर कॅप काढली तर कॅपच्या खाली एक कुशन असतंय, आणि जर तुम्ही बॉटल उलटी करून पुश केली तर त्या कुशन मधनं लिक्विड बाहेर येतं. ओके, सो इट इज व्हेरी सिम्पल टू यूज. दॅट्स वाय यू कॅन यूज एनीवेअर. ओके, विदाउट एनी ब्रश यू कॅन अप्लाय द शू पॉलिश. ठीक आहे, सो दिस इज द लिक्विड टाइप ऑफ शू पॉलिश. नाउ it comes in the plastic bottles, okay, with a small sponge applicator at the end. म्हणजे त्या बॉटलच्या वर कुशन असते, ज्याच्यातनं काय करतं ते पॉलिश बाहेर येतं. ओके, आता लिक्विड म्हणल्यावर आपल्याला त्याचं थोडी विस्कोसिटी कमी करावी लागते. वॅक्स मटेरियल कसं असतं, विस्कस मटेरियल असतं, बरोबर. सो वी हॅव टू डिक्रीज द विस्कोसिटी. ओके, सो दिस बॉटल पॉलिश युजली हॅज अ व्हेरी लो वॅक्स कंटेंट. ठीक आहे, वॅक्स कंटेंट कसं असतं की वॅक्स म्हणजे थोडंसं विस्कस मटेरियल असते, पण जर लिक्विड बनवायचं असेल तर त्याची आपल्याला विस्कोसिटी कमी करावी लागते. ओके, and this liquid shoe complex is a complex mixture. Okay, this polyethylene wax emulsion is major component. आता जर तुम्हाला प्रश्न विचारला एमसीक्यू मध्ये, which is the major component, which is the major emulsion in the liquid shoe polish, then your answer should be polyethylene. Okay, किंवा various polymers आहे, typically acrylate. Okay, so these are the very important component in the liquid polish. Okay, so you can use also resins and resins. Okay, selected to ensure adhesion to the leather. जर चिकटपणा यायचा असेल, ओके, लिक्विड असेल तर काय होईल, ते तुम्ही अप्लाय केलं की ते निघून जाईल. ओके, तर ते बोटावर किंवा आपले जे सँडल असेल त्याच्यावर तो चिटकून बसला पाहिजे, त्यासाठी आपण काय करतो, रेझिन किंवा सेझिन ऍड करतो. ओके, it has phthalate ether, emulsifier and glycols are also used. हे आपण त्याच्यामध्ये ऍड करतो कारण त्याची प्रॉपर्टी चांगली व्हावी.
Okay, so these are the types of the shoe polish. Now next point is the manufacture process. Okay, कसं बनवतात हे शू पॉलिश हे आपल्याला माहिती पाहिजे. द प्रोसेस ऑफ प्रोड्युसिंग शू पॉलिश इज स्ट्रेट फॉरवर्ड. हे तुम्हाला याच्यात काय नाही, फक्त मेन मटेरियल असेल आणि एक कंटेनर लागतो, वेसल म्हणतो, ज्याच्यामध्ये आपण हे मिक्सचर बनवतो. ठीक आहे. सो दिस इज सिंपल स्ट्रेट फॉरवर्ड प्रोसिजर यू कॅन फॉलो अँड द मटेरियल्स आर इझी टू अक्वायर. तुम्ही मटेरियल कुठेही मिळवू शकता. ओके, आता ह्यांनी त्या जर तुम्ही प्लांट टाकला शू पॉलिश बनवायचं, जर फॅक्टरी टाकली किंवा इंडस्ट्री टाकली तर त्याची कॉस्ट अराउंड $600,000 सांगितलेलं आहे. एवढी येऊ शकते. इट मे बी लेस और प्लस, डिपेंड्स ऑन द your size of the industry. Okay, this shoe polish is manufactured in large thermostated stirred reactor. रिएक्टर म्हणजे काय की एक वेसल असतो ज्याच्यामध्ये आपल्याला ते मटेरियल ऍड करून त्याला हीट करता येतं आणि स्टरिंग पण करता येतं. ओके, थर्मोस्टेटेड म्हणजे काय की त्याच्यामध्ये हीट बाहेर पडू नये, चांगले वेसल असतं, जेवढे आपण त्याला हीट देतो तेवढी हीट त्याला मिळाली पाहिजे. ओके, so this is done in the large thermostated stirred reactor. Okay, and the next step is the addition of the wax. Okay, then volatile component or volatile solvent we have to add in that vessels, and we have to make sure that there is no loss of the solvent which is the volatile. त्यामुळे हे सिस्टीम पूर्णपणे क्लोज पाहिजे, पॅक पाहिजे, थोडा सुद्धा लिकेज चालणार नाही. Okay, so once you add all these materials, okay, the wax has the low melting point around 40 degrees Celsius. So heating will start, it will get melt व्हायला सुरुवात होईल. ओके, मग त्याच्यामध्ये जर हायर वॅक्स असेल त्यांचं मेल्टिंग होईल. ओके, and then we can add all the next additive compounds in the molten wax. त्याच्यामध्ये आपण ऍड करू शकतो. डायज असेल किंवा त्याच्यामध्ये स्मेल किंवा फ्रॅग्रन्स सुद्धा तुम्ही ऍड करू शकता. ठीक आहे, जर वास यायचा असेल तर. ओके, आणि ज्यावेळेस हे पूर्णपणे व्यवस्थित होमोजिनियस मिक्सचर होईल, ठीक आहे, ते थोडंसं कूल केलं जातं आणि नंतर त्याचं पॅकेजिंग केलं जातं. इट इज सिम्पल प्रोसेस. याच्यामध्ये काही असं अडचण नाहीये, फक्त तुम्हाला त्याचे मशीन्स इन्स्ट्रुमेंट लागतात, तेच मोठे आहे याच्यामध्ये. बाकी याचं प्रोसेस बनवायची काही डिफिकल्ट नाहीये. ओके, सो दिस इज अबाउट द हिस्ट्री. ओके, हिस्ट्री खूप मोठी आहे, डिटेल्स आहे. फक्त तुम्हाला एवढं सांगतो की हे जवळपास 19व्या शतकामध्ये हे सुरू झालेलं आहे. ठीक आहे, सुरुवातीला हे दोन टाईपचे होते, डबिन वॅक्स अँड दिस इज द ब्रिटन इंग्लिश लोक वापरायचे. ओके, इंग्लिश आर्मी पीपल्स वर युजिंग दिस टाइप ऑफ दॅट ड्युरिंग 1895 इयर. सो इट हॅज ओल्ड हिस्ट्री. जर तुम्हाला हिस्ट्री डिटेल द्यायची असेल तर तुम्ही इथं जाऊन बघू शकता. तर आपल्याला हिस्ट्री एवढी काही जास्त डिटेल जायची गरज नाहीये, खूप मोठी हिस्ट्री आहे. मॉडर्न पॉलिसी हिस्ट्री आहे, देन करंटची जी काही इंडस्ट्री आहे ते सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला माहिती मिळेल. ओके, मॉडर्न डे हिस्ट्री पण आहे. आपल्याला जास्त गरज नाही. आपला जो मेन इम्पॉर्टंट पॉइंट आहे तो काय, टाइप अँड मॅन्युफॅक्चर. ओके, सो दिस इज द इम्पॉर्टंट फॉर केमिस्ट. ओके, तुम्ही हे स्ट्रक्चर लक्षात ठेवा. So this is the dye we can use in the wax, the first type of the shoe polish. The name of that is the Neurosim. Okay, so this way you can start your own shoe polish industry. ठीक आहे, so this is about the shoe polish. याच्याबद्दल कोणाला काही अडचण आहे का? If you have any doubts, you can ask. जर तुम्हाला काही डाउट्स असतील तर तुम्ही विचारू शकता. सिंपल आहे, आपल्याला माहिती आहे त्यातलं आपण बघतो, त्यामुळे काय नाही. ओके, नाउ वी आर गोइंग टू डिस्कस द नेक्स्ट स्मॉल स्केल इंडस्ट्री. इट्स कॉल्ड द पीओपी. आणि याचा तुम्हाला सर्वांना लॉंग फॉर्म माहित असेल. व्हॉट इज मीन बाय पीओपी? Plaster of Paris. प्लास्टर ऑफ पॅरिस.
कधी वापरलंय, बघितलंय का, वापरलंय का? कधी आलाय तुम्हाला अशी चान्स की तुम्ही ते बघितलेला आहे, हा वापरलेला आहे? पण ते आपण कुठं वापरतो हे तर माहित असेल. त्याचं ऍप्लिकेशन्स माहित नाही. Where we use the POP. Now POP is the common word. एकदम कॉमन वर्ड झालेला आहे, सर्वांना माहित असलं पाहिजे, माहित आहे. Construction site वर. Okay, that is the one of the area you can use the POP. Then another area, अजून कुठे वापरू शकतो आपण? माहित नाही. कधी तुमचा ऍक्सिडेंट झालाय आणि बोन फ्रॅक्चर झालंय हाताचं, पायाचं, त्यावेळेस डॉक्टर लोक जे व्हाईट मटेरियल लावतात जेणेकरून तुमचा हात बॉडीची मुवमेंट होऊ नये म्हणून, ते जे काय मटेरियल असेल ते पण पीओपी असतात. किंवा जे आपण गणपती बनवतो, ओके, गणपती बनवताना आपण प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर करतो, तर ते आपण ते बॅन केलेलं आहे आणि त्याच्यावरनं खूप पोल्युशन होते म्हणून. पण यू कॅन यूज दॅट इन द statue formation. Okay, so this is the application of the these are the application of the POP, but our interest is in the material, okay, and how these materials are manufactured. Okay, so these are about the point we have to consider. Okay, here I am going to share the one. So this is about the can you see the website? Website दिसते सर्वांना प्लास्टर ऑफ पॅरिस ची? हो सर. ओके, ह्याच्यामध्ये आपल्याला प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजे काय बघा पाहिजे, त्याचं प्रिपरेशन कसं करतात. ठीक आहे, ऍप्लिकेशन तुम्हाला माहित आहे, तुम्ही कुठे त्याचं ऍप्लिकेशन करू शकताय. ठीक आहे, पण मेन काय आहे प्रिपरेशन, त्याची काय केमिकल रिएक्शन होते. ओके, आणि थोडंसं नॉलेज अबाउट द इंडस्ट्री ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजे काय? So it is a very popular compound or substance that is usually utilized for sculpting materials and is gauge bandage. तर तुम्ही मूर्ती बनवण्यासाठी किंवा आपण बँडेज लावण्यासाठी याचा उपयोग करू शकतो. ओके, you can also have seen this material in our everyday life. Okay, so this plaster of Paris is a white powder materials, chemical compounds which is a hydrated calcium sulfate. So this is the important line. The plaster of Paris मतलब तर काय आहे ते? It is a white powder chemical compound which is a hydrated calcium sulfate. त्याचा मेन कंपाऊंड कुठला आहे? कॅल्शियम सल्फेट. ठीक आहे, and this material is obtained from the calcining gypsum. हे जिप्सम एक नाव आहे किंवा एक खनिज मटेरियल आहे. ओके, ठीक आहे, ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे आणि हे जनरली आपल्याला पॅरिसच्या जे आपलं पॅरिस देश आहे ना त्या एरियामध्ये खूप सापडतो. त्यामुळे त्या मटेरियलला प्लास्टर ऑफ पॅरिस म्हटलेलं आहे. ओके, and this is the chemical formula of plaster of Paris. Calcium sulfate H2O, otherwise you can write like 2CaSO4.H2O. H2O means water molecule. त्याच्यामध्ये काही वॉटर मॉलिक्यूल आहेत, त्यामुळे आपण त्याला काय म्हणतो? हायड्रेटेड. हायड्रेटेड मीन्स दॅट कंपाऊंड कंटेन्स सम वॉटर मॉलिक्युल्स. ओके, and this process of manufacturing process is very simple. ठीक आहे, याच्यामध्ये काही त्रास नाही, सिंपल जस्ट यू हॅव टू हीट कॅल्सिनाइट करायला लागेल. Once you do the calcination, then it forms the POP. Okay, so this plaster of Paris is manufactured by the heating gypsum at 423 Kelvin. म्हणजे जवळपास
150 डिग्री सेल्सिअसच्या आसपास तुम्हाला ते हिट करावं लागतं, त्याला आपण कॅल्सिनेशन म्हणतो. ठीक आहे. तर ह्याच्या वेळेस रिॲक्शन काय होते, दिस कॅल्शियम सल्फेट हायड्रेटेड मीन्स CaSO4 2H2O get converted into the CaSO4 0.5 H2O plus 1.5 molecule of H2O. म्हणजे जवळपास त्याच्यातलं 1.5 molecule of water get evaporate and you will get the plaster of Paris. So on heating, this gypsum material loses the water molecules and becomes calcium sulfate hemihydrated. आता hemihydrated याचा अर्थ काय आहे, जर आपण हायड्रेटेड बघितलं होतं तर त्याच्यामध्ये 2 वॉटर मॉलिक्यूल होते, पण hemihydrated म्हणजे काय की त्याच्यामध्ये फक्त ओनली half molecule of water is there. That's why it is called hemihydrated. And this product is known as the plaster of Paris. ठीक आहे. आता जर तुमच्या प्लास्टर ऑफ पॅरिस मटेरियल आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही पाणी ऍड केलं, ओके, विथ प्लास्टर ऑफ पॅरिस, तर त्याचं परत कन्वर्शन कशामध्ये होतं, जिप्सम मध्ये होतं. एकदा पाणी काढून घेतलं तर इट विल फॉर्म द प्लास्टर ऑफ पॅरिस, आणि प्लास्टर ऑफ पॅरिस मध्ये जर पाणी ऍड केलं तर इट विल फॉर्म द जिप्सम. Okay, so for the process of hardening and setting, okay, just you need around 10 minutes, okay, and then blending, and it is completed in about 45 minutes. जर तुम्हाला वापरत असेल तर काय करायचं, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून हे करून मोल्ड जिथं तुम्हाला अप्लाय करायचं आहे तिथं लावा आणि 45 मिनिटं वाट बघा. इट विल फॉर्म द that size of the plaster of Paris. ओके. तर जे आपण हिटिंग म्हणतो त्याला आपण काय म्हणतो, कॅल्सिनेशन. ओके, सो दिस इज द वर्ड यू मस्ट रिमेंबर, कॅल्सिनेशन. ओके, सो व्हेन इज दिस plaster or gypsum is heated at temperature higher than 266 farad, more than 130 degrees Celsius, then we obtain the hemihydrate. Okay. Now there are some types of the gypsum. Okay, there is a gamma anhydride, one form is there, and second is the beta anhydride, one is form there. Okay, जर आपल्याला हा फॉर्म वापरायचा असेल गॅमा अनहायड्राइड, then we have to heat around 180 degrees Celsius. आणि जर तुम्ही हा फॉर्म वापरत असेल त्या मटेरियलचा, then we have to heat that material around 250 degrees Celsius. Okay. So these are the types of that materials we can use for the manufacturing POP. So these are the uses of the POP in architecture or decoration. You can use. घरामध्ये आपण बघितलं असेल आपल्या छताला सिलिंगला POPचं असते. ठीक आहे. इन आर्ट मध्ये असते, काही जर छोट्या मूर्त्या किंवा छोटेसे आर्ट तयार करत असेल तर त्याच्यामध्ये पण आपण वापरतो. जास्त डिटेल जाणार नाही कारण हे अवघड काहीच नाहीये. देन during burial services you can use this plastic POP. Medicinal purposes, म्हणजे ज्यावेळेस आपलं बोन फ्रॅक्चर होतं तर त्याला सपोर्ट देण्यासाठी आपण वरून याचा आधार देतो, जेणेकरून आपली मुवमेंट कमी होते आणि रिकव्हरी चांगली होते. ओके. फायर प्रूफिंग मध्ये पण प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर केला जातो. 3D प्रिंटिंग मध्ये पण आता ते प्लास्टर ऑफ पॅरिस वापरावं लागलेले आहेत. ओके, सो दीज आर द युजेस ऑफ प्लास्टर ऑफ पॅरिस. Now we are going to see more details about the POP. थोडंसं आपण डिटेल बघणार आहे की एखादी इंडस्ट्री जर उभा करायची असेल तर आपल्याला याच्यामध्ये काय काय गोष्टी माहित पाहिजे. ओके, here I am going to share the one slide show. याच्यामधलं मेन म्हणजे तुम्हाला काय की केमिकल रिएक्शन माहित पाहिजे. सो दिस slide show tells about the POP in more details. Okay, so this POP is chemically hemihydrated of calcium sulfate produced by the calcination or heat treatment of gypsums. Gypsums म्हणजे काय, हे डायहायड्राइड ऑफ कॅल्शियम सल्फेट. फक्त जर त्याच्यामधलं पाणी काढून घेतलं की तुम्हाला POP तयार होतं. ठीक आहे. So this is the simple reaction and you can carry out this reaction just if you have the
इंस्ट्रूमेंट. ठीक आहे. Okay, so here is the reaction you can see. Sorry. Okay. So this is a chemical reaction involved in the production of the PP. आणि आपल्या इंडियामध्ये बी फॉर्म खूप प्रमाणामध्ये वापरला जातो. ठीक आहे. And this B form is nothing but the amorphous form of the gypsum. ठीक आहे. अल्फा जर फॉर्म असेल तर इट इज अबाउट द क्रिस्टलन फॉर्म. तुम्हाला क्रिस्टलन फॉर्म माहित आहे, अमोरस फॉर्म माहित आहे. ओके. So this POP is being produced in small scale industry. Okay. लार्ज इंडस्ट्री पण आहे त्याच्या. जसं तुमची कॅपॅसिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. इंडस्ट्री इन्व्हेंटरी आहे. हा इतिहास आहे भारतामधला की कुठे कुठे त्याच्या इंडस्ट्री सुरू झालेल्या आहेत. ओके. जनरली आपण बघितलं तर ह्या सर्व पीओपी इंडस्ट्री नॉर्थ इंडियामध्ये खूप प्रमाणामध्ये आहेत. ठीक आहे. बेंगाल आहे, राजस्थान आहे, जम्मू काश्मीर सुद्धा आहे, परत जयपूर. ओके. तामिळनाडूमध्ये पण काही आहेत. ओके. Here you can see that the number of units is more in Rajasthan on account of gypsum availability. राजस्थानमध्ये हे मटेरियल खूप मिळतं आपल्याला gypsum, त्यामुळे त्याच्या काही भागामध्ये खूप इंडस्ट्री आहेत, which has 98% of the total mines. ओके. आणि हे आपल्याला इंडस्ट्री चालू करण्यासाठी गव्हर्नमेंट आपल्याला जवळपास 3 लाखापर्यंत पण अनुदान देतं स्मॉल स्केल इंडस्ट्रीसाठी. ओके. So this is about the industry. कुठे कुठे इंडस्ट्री आहे. राजस्थानमध्ये नंबर ऑफ इंडस्ट्री 300 आहे, जम्मू काश्मीरमध्ये 10 ते 12 आहे, वेस्ट बेंगॉलमध्ये 10 ते 12 आहे, तामिळनाडूमध्ये 30 ते 40 आहे. ओके. and this is the total production. So this is your for additional information. लार्ज स्केल इंडस्ट्री 3 राज्यामध्ये आहे. हरियाणा, तामिळनाडू, महाराष्ट्रामध्ये एक आहे, वाडीमध्ये आहे. ओके. टोटल प्रोडक्शन इज द 200 TPD. Okay. Then classification of the POP industry. हे आपल्याला जास्त जर तुम्हाला जास्त इंडस्ट्रीमध्ये हे असेल इंटरेस्ट तर तुम्ही क्लासिफिकेशन माहिती घेऊ शकता. ओके. मटेरियल तुम्ही कुठलं तयार करता पीओपी न त्याच्यावर त्याचा कोड पण आपण ठरवू शकतो. ओके. हे काही कोड आहेत इंडस्ट्रियल क्लासिफिकेशन. म्हणजे जर 26992 बनलं तर त्याच्यापासून आपण जिप्सम बोर्ड तयार केला असेल तर बोर्ड जे तयार करतात त्याला आपण हा कोड दिलेला आहे. जर 26952 म्हटलं तर अदर प्लास्टर प्रोडक्ट्स असतात. ओके. जर प्लास्टर टॅचो असेल तर त्याला कोड दिलेला आहे 26951. सो दीज आर द कोड गिवन बाय द इंडस्ट्री. दिस इज नॉट इम्पॉर्टंट. सो दिस इज द प्रिन्सिपल. आपण जे बघितले रिएक्शन्स तेच आहे. ओके. थोडेसे डिटेल्स मध्ये आहे. ओके. हे काय डिस्कस करत नाही तेच आहे. सो दिस इज द फिजिकल प्रॉपर्टी ऑफ द जिप्सम अँड पीओपी. ओके. हे माहित पाहिजे आपल्याला. मॉलिक्युलर वेट जिप्समचा आहे 172.17 तर पीओपीचं जवळपास 145.15. डेन्सिटी ऑफ जिप्सम इज 2.31 and the POP is around in the range of 2.62 to 2.64. Hardness आहे 1.5. POP हार्डनेस काही दिलेलं नाहीये. वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन वेट पर्सेंटेज आहे जिप्समचं 20.92 whereas the POP has 6.21 and water solubility at 20 degree gram per 100 gram of solution. Gypsum has only 0.21 whereas the POP solubility is around 0.88. Okay, so these are the property of the gypsum and POP. Now this is the process. Okay, जर आपल्याला प्रोसेस करायची असेल बनवायचं असेल तर काय केलं जातं. So either you can prepare the POP from gypsum which is the soft rock synthetic material, or you can use the selenite gypsum. So this is the another type of the gypsums. तर सुरुवातीला आपलं जे हे मटेरियल आहे ओके ते मटेरियल आपल्याला पहिल्यांदा त्याच्यामध्ये काही इम्प्युरिटीज असेल तर वॉश करून घ्यावे लागतात. सेलेनाइट वॉशिंग
याच्यामध्ये वॉटर करायचं, त्याच्यातले सगळ्या मटेरियल जे आहे इम्प्युरिटी ते निघून जातील. नंतर ड्राय करायचं आणि त्या क्रशिंगला आणायचं. तसंच जिप्सम मटेरियल असतं, so these are the rock material, so it comes in a large size, so we have to break that large rocks and then we have to send it to crushing. जिथं क्रश केलं जातं त्याचं बारीक बारीक पीसेस केले जातात. ओके, सो आफ्टर क्रशिंग वी गेट द स्मॉलर पार्टिकल्स ऑफ दॅट मटेरियल्स अँड देन इट सेंड टू फॉर कॅल्सिनेशन. कॅल्सिनेशन म्हणजे काय, हीट करतो आपण. ओके, हीट केल्यानंतर कॅल्सिनेशन होईल, त्याचं कुलिंग होईल. ओके, आणि ते कुलिंग झाल्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे पुल्वरायझिंग अँड देन फायनल इज द पॅकेजिंग. ओके, फ्लोरिन मध्ये काय आपण त्या मॉलिक्युलर स्यूज मधनं बाहेर काढतो, जेणेकरून काय होईल, त्याच्यात जे अजून काही मोठे खडे असतील तर ते बाजूला काढतो आणि एकदम स्मॉल पावडर पुढं सेंड करतो आणि नंतर त्याचं पॅकेजिंग होतं. सो दीज आर द टेप्स इन द पीओपी मॅन्युफॅक्चर. ओके, लक्षात राहील. म्हटलं तुम्ही हे बघू शकता किंवा स्क्रीनशॉट पण घेऊ शकता. Okay, so this is the plant. फक्त बघा कसं असतं ते प्लांट. एवढे तुम्हाला जर इंडस्ट्री उभा करायचं असेल तर एवढं प्लांट मशिनरी लागतील. ठीक आहे. रॉ मटेरियल क्लिनिंग आहे. क्लिनिंग म्हणजे काय, त्याच्यात जे काही इम्प्युरिटीज असतात ते आपण बाहेर काढतो जस्ट बाय डुईंग सम वॉशिंग ट्रीटमेंट. ओके, सो यू विल गेट द गुड क्वालिटी ऑफ पीओपी. हे थोडेसे तुम्हाला इमेज बघा वाटल्यास. वॉशिंग कसं केलं जात आहे, सिंपल टँक्स असतात त्याच्यामध्ये ते वॉश केलं जातं मटेरियल्स. देन क्रशिंग. क्रश म्हणजे काय, आपल्याला मशीन असतात त्याच्यामध्ये ते मोठे जे पार्टिकल्स असतात त्याला क्रश करून त्याच्यापासून पावडर बनवली जाते. ठीक आहे, आणि पावडरची साईज वेगवेगळी असते. सो यू कॅन मेक द डिफरंट साईज ऑफ द different type of the POP according to the size of the particles. Okay, so this is about the POP. ठीक आहे. So POP माहिती आहे, POP चे आपण ऍप्लिकेशन्स बघितलेले आहेत, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस बघितले आहे, केमिकल रिएक्शन्स बघितलेले आहे. ठीक आहे. तर याच्याबद्दल कोणाला काही अडचण आहे का? जर काही डाउट्स असतील तर विचारू शकता. ओके, जवळपास आपला टॉपिक आता कमी राहिलेला आहे. पुढच्या लेक्चरला आपण सिलिकॉन कार्बाइड क्रुसिबल बघणार आहे, रायटिंग आणि फाउंटन पेन, इंक and gum paste and agarbatti. हे 4 points राहिलेले आहेत. So these 4 points will be covered in the coming lectures. Okay. तुम्हाला सर्वांना अगरबत्ती माहिती आहे. अगरबत्ती तुम्हाला बघितलेला आहे, वापरलेला आहे आणि कसं तयार करतात याचं पण नॉलेज आहे. त्यामध्ये एकदम सिंपल गोष्ट आहे आपल्यासाठी. ठीक आहे. त्याच्यातला जो मेन पार्ट आहे सिलिकॉन क्रुसिबल, सिलिकॉन कार्बाइड क्रुसिबल. ठीक आहे, ते आपण डिटेल्स मध्ये शिकणार, कारण आपण ते वापरतो किंवा आपल्या क्रूज क्रुसिबल वापरलेल्या आहे प्रॅक्टिकलला, त्यामुळे त्याचं नॉलेज असणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे. सो इफ यू हॅव एनी डाउट्स यू कॅन आस्क. ठीक आहे. आणि हे जे तुम्हाला नोट्स पाहिजे असेल तर ते तुम्हाला नोट्स मिळतात. टू कॉलेजचं तुम्ही विकिपीडियावर सापडेल. ठीक आहे, आणि पीओपी जर सापडते काय अडचण येणार नाही. आणि जे आता मी शेवटचं स्लाइड शो दाखवलं त्याची ती लिंक तुम्हाला मी सेंड करतो, म्हणजे तुम्हाला त्याच्यानंतर प्रॉपर्टीज जे आहेत जिप्समच्या आणि पीओपीच्या ते तुम्हाला डेटा मिळेल. ठीक आहे, चालेल. ओके, जर तुम्हाला काही अडचण नसेल तर आपण इथे थांबूया. पुढचं पॉईंट चालू केलं तर ते संपणार नाहीये, त्यामुळे आपण इथे थांबूया. ठीक आहे, थँक्यू.